वेलकम टू रश्मीच रसोई। आपण नेहमीच बोंबील फ्राय, बोंबलाचं कालवण, बोंबलाचं सुकं किंवा भरलेले बोंबील असं बनवत असतो। पण आज मी तुम्हाला अगदी कुरकुरीत अशी ओल्या बोंबलाची भजी कशी बनवायची ही रेसिपी शेअर करणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। बोंबलाची कुरकुरीत भजी बनवण्यासाठी एक वाटा आपण हा बोंबलाचा घेतला आहे। जवळपास 8 बोंबील आहेत मीडियम साइजचे। हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी ताजे बोंबील आहेत। नंतर अर्धा वाटी आपण कॉर्नफ्लोअर, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी बेसन किंवा चण्याचं पीठ, मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे। 1 चमचा आलं लसूण मिरची पेस्ट वापरणार आहोत। अर्धा चमचा हळद, 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत। सर्वात आधी हे बोंबील आहेत ना, तुम्ही बघू शकता, बघूनच कळेल किती अगदी ताजे बोंबील आहेत। हे आहेत ना, मी साफ करून ह्याचे ना तुकडे करून घेते। नंतर पुढच्या प्रोसिजर कडे वळूया। हे बघा, बोंबील सर्व कापून हे असे एवढे आपण तुकडे करून घेतलेत। म्हणून ना मीडियम साइजचे किंवा लहानच, एकदम लहान पण नाही, असे हे मीडियम साइजचेच बोंबील घ्या, म्हणजे अगदी व्यवस्थित हे असे तुकडे होतील। आता ह्याच्यामध्ये एक एक करून आपण सर्व इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत। सर्वात आधी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, नंतर चवीप्रमाणे मीठ, हळद, हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे। हा नसेल तर तुमच्या साठवणीतला मसाला किंवा लाल मिरची पावडर आणि अगदी पाव चमचा एवढा गरम मसाला ॲड करू शकता। ही मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे बोंबलाला हळद मीठ मसाला छानपैकी लागला जाईल। हे बघा, हळद मीठ मसाला वगैरे व्यवस्थित लावून घेतला आपण बोंबलाला। आता एक एक करून हे पीठ ॲड करूया। सर्वात आधी कॉर्नफ्लोअर, नंतर तांदळाचं पीठ, हे बेसन किंवा चण्याचं पीठ घेतलं आहे। अगदी चमचाभरच आपण ह्याच्यात तेल ॲड करणार आहोत। पोहे खायचा चमचा असतो ना, तेवढंच तेल घालायचं आहे। आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया आणि गरज लागेल आपण कांदा भजीचं बॅटर कसं तयार करतो, सेम त्याच पद्धतीचं हे बॅटर आपल्याला तयार करायचे। सुरुवातीला मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण का सर्वांनाच माहिती आहे बोंबलाचं कधी पण पाणी सुटतं, तुम्ही कितीही कापून निथळवत ठेवलेत तरी पण। आता ह्याच्यामध्ये अगदी थोडं करून आपण पाणी ॲड करून कांदा भजी सारखं हे बॅटर तयार करून घेऊया। हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं हे बोंबलाचं बॅटर व्यवस्थित म्हणजे मिश्रण तयार झालं आहे। आता आपण लगेचच फ्राय करायला घेऊया, कारण का मी हे तयार करताना एका बाजूला तेल देखील गरम करत ठेवलंय। आणि हे बघा, अगदी थोडंच पाणी घातलं, सेम आपण कांदा भजी करतो ना तशीच याची कन्सिस्टन्सी हवी आहे। हे बघा, तेल पण छान गरम झालं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये भजी सोडणार आहोत। भजी टाकताना ना गॅसची फ्लेम मीडियमवर करायची आहे। आता मी हाफ हिस्सा तरी भजीचा तेलावर सोडला आहे। लगेच आपण ह्याला हलवायचं नाही, 1 ते 1.5 मिनिटासाठी असंच आपण ह्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे। 1 ते 1.5 मिनिट झाला काच आपण त्याला थोडं हलवून घेणार आहोत। 1 ते 1.5 मिनिट झालाय। आता आपण ह्याला अलगदपणे असं मोकळं करून घेऊया। तुम्ही बघू शकता कॉर्नफ्लोअर, तांदळाचं पीठ, बेसन घातल्यामुळे अगदी इझिली ते मोकळे होतात।
आता आपण ह्याला मीडियम फ्लेमवर छान फ्राय करून घेणार आहोत। आता गॅसची फ्लेम आपण मीडियमवरच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर व्यवस्थित ह्याला फ्राय करून घ्यायची आहे। अशी उलटपालट करून आपण कंटिन्यू ह्याला असं स्टर करत फ्राय करून घेणार आहोत। कधी कोणताही तळणीचा पदार्थ आपण जेव्हा भले सुरुवातीला लो किंवा मीडियम फ्लेमवर तळत असलो तरी शेवटी जर हाय फ्लेमवर थोडंसं तळून घेतलं तर ते ना जास्त ऑइली होत नाही। तुम्ही बघू शकता ही भजी 1-1.5 मिनिटासाठी आपण हाय फ्लेमवर छान तळून घेतली आहेत आणि आता हे व्यवस्थित क्रिस्पी देखील झाली आहेत। आता ही सर्व भजी मी तेलातनं काढून घेते आणि ना असा स्टेनर घ्यायचा म्हणजे आपली ही भजी आहेत ना व्यवस्थित तेल निथळलं जातं। आणि ही भजीचं काय वैशिष्ट्य आहे, आपण नॉर्मली जेव्हा बोंबील तळतो ना भले कितीही कडक तळले तरी थोड्या वेळाने ते मऊ पडतात, पण ही भजी तुम्ही जर बनवून ठेवली ना 1-2-3 तास तरी अगदी व्यवस्थित ही भजी अशीच कुरकुरीत राहतात। आता तेल व्यवस्थित आपण ह्याचं निथळून घेऊया आणि आता ही बाजूला ठेवते। अशाच पद्धतीने उरलेली भजी देखील आपण तयार करून घेणार आहोत। हे बघा थोडी थोडी करून आपली ही सर्व बोंबलाची भजी फ्राय करून झाली आहेत। आता ही कढईत असलेली भजी देखील मी काढून घेते आणि जेवढी ही भजी दिसायला छान लागतात टेस्टला पण सुंदर लागतात आणि अगदी कुरकुरीत अशी ही भजी आपली तयार होतात। आता ही तयार झालेली बोंबलाची भजी आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत। तुम्ही बघू शकता हे बघा अगदी आवाजावरच तुम्हाला कळेल का किती सुंदर आणि कुरकुरीत अशी ही आपली बोंबलाची भजी तयार झाली आहे। आता ही तयार झालेली बोंबलाची भजी या सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व करून घेते। ही भजी तुम्ही टोमॅटो सॉस किंवा सगळ्यात बेस्ट म्हणजे शेजवान चटणी बरोबर खाऊ शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेली ही कुरकुरीत अशी बोंबलाच्या भजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही बोंबलाची भजी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही बोंबलाची भजी कशी झाली आहे ती। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या बोंबलाच्या भजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।